हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे फोडणीची पोळी. चला तर मग. प्रथम मी कढई घेतली आहे. कढईमध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल घेऊया. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये मी ॲड करते आहे मोहरी. आता मी ॲड करते 1 टेबलस्पून जिरे. आता आपण ॲड करूया बारीक चिरलेला कांदा. आता सगळं काही व्यवस्थित एकजीव करू. आता मी इथे हिरवी मिरचीचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. हिरवी मिरची आणि कोथिंबीर. पुन्हा एकदा एकजीव करून घ्यावे. कांदा जास्त लालसर होऊ देऊ नये. आता आपण ह्याच्यात अर्धा चमचा हळद टाकू आणि थोडंसं तिखट म्हणजे अर्धा चमचा तिखट टाकू. अर्धा चमचा तिखट. आता पुन्हा एकदा सगळे जिन्नस एकजीव करून घेऊ. आता मी इथे शिळ्या पोळ्यांचा बारीक चुरा करून घेतला आहे. तुम्ही मिक्सरलाही लावून घेऊ शकता किंवा हातानेही बारीक तुकडे करू शकता. तर फोडणीचे हा बारीक चुरा घालून पुन्हा एकदा सगळे मिश्रण एकजीव करून घेऊया. आता चवीपुरतं मीठ टाकून झाकण लावून घेऊया. आपण चपातीमध्ये मीठ वापरतो त्याच्यामुळे इथे मिठाचं प्रमाण थोडं कमीच घ्यावे. आता झाकण लावून मीठ हलवून झाकण लावून एक वाफ आणून द्यावी. तर फ्रेंड्स हो, आपली फोडणीची पोळी तयार आहे. मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून